मित्रांनो, स्वागत आहे तुमचे मराठी फिल्मी फॅक्ट या चॅनलमध्ये. जर तुम्हाला असेच नवनवीन चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शन व मजेदार फॅक्ट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊयात लय भारी या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शन व मजेदार फॅक्ट्स. लय भारी हा चित्रपट 11 जुलै 2014ला प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाचे डायरेक्शन निशिकांत कामत यांनी केले होते. या चित्रपटाला म्युझिक अजय अतुल यांनी दिले होते. या चित्रपटाचे सिनेमॅटोग्राफर संजय मेमाने हे होते. या चित्रपटाला प्रोड्यूस जेनेलिया देशमुख, जितेंद्र ठाकरे, अमेय खोपकर यांनी प्रोड्यूस केले होते व या चित्रपटाची स्टोरी साजिद नडियाडवाला यांनी लिहिली होती. या चित्रपटाचे बजेट 8 कोटी असताना बॉक्स ऑफिसवर 40 कोटी कमाई केली होती. या चित्रपटामध्ये कलाकार होते रितेश देशमुख, शरद केळकर, उदय टिकेकर, तन्वी आझिम, राधिका आपटे, आदिती पोहणकर व संजय खापरे. चला तर मग जाणून घेऊयात या चित्रपटाचे काही अननोन फॅक्ट. फॅक्ट नंबर 1. लय भारी हा चित्रपट रितेश देशमुख यांचा पहिला मराठी चित्रपट होता. या अगोदर ते हिंदी सिनेसृष्टीत काम करत होते. फॅक्ट नंबर 2. लय भारी या चित्रपटाचे नाव पहिले तंटा नाही तर घंटा नाही हे ठेवणार होते, पण नंतर हे बदलून लय भारी ठेवण्यात आले. फॅक्ट नंबर 3. लय भारी या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर तुफान कमाई करून मराठी चित्रपटाचे मागील रेकॉर्ड तोडून मराठी चित्रपटातील सर्वात जास्त पैसे कमावणारे चित्रपट बनले. फॅक्ट नंबर 4. या चित्रपटाच्या कॅमिओ छोट्याशा रोलमध्ये सलमान खान व जेनेलिया देशमुख आपल्याला पाहायला मिळाले होते. फॅक्ट नंबर 5. या चित्रपटाचे डायरेक्टर निशिकांत कामत यांनी मराठी चित्रपटासोबतच तामिळ, हिंदी ह्या भाषांमध्येही चित्रपट बनवले होते. फॅक्ट नंबर 6. लय भारी हा चित्रपट सिनेमागृहामध्ये 100 दिवसांहूनही अधिक काळ चालला होता. फॅक्ट नंबर 7. 2018मध्ये या चित्रपटाचा सिक्वल माऊली या नावाने प्रदर्शित करण्यात आला होता, पण माऊली या चित्रपटाची स्टोरी ही वेगळी होती. फॅक्ट नंबर 8. या चित्रपटाला संगीत अजय अतुल यांनी दिले होते व यातील गाणेही खूप गाजले होते. फॅक्ट नंबर 9. लय भारी या चित्रपटाच्या अफाट यशानंतर 18 ऑक्टोबर 2015ला जागा हातारे पागा या नावाने ओडिया या भाषेत या चित्रपटाचा रिमेक प्रदर्शित करण्यात आला होता. तर आजच्यासाठी एवढेच. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व कमेंटमध्ये आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळवा व तुम्हाला कोणत्या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शन व मजेदार फॅक्ट पाहायचे आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. थँक्यू.